रोहा तालुक्यात संभे गावात घर कोसळले, पहिल्या पावसात गावाला तडाखा। रोहा तालुक्यातील संभे येथे पावसामुळे एक घर कोसळले, सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही। दिनांक 26 मे रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घर कोसळल्याची घटना घडली। तालुक्यात मुसळधार तसेच रिपरिप पावसाने हजेरी लावली। त्यात नारायण कडव यांचे घर कोसळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, परंतु एक व्यक्ती जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे। त्या व्यक्तीला प्राथमिक आरोग्य केंद्र आंबेवाडी येथे तात्काळ पुढील उपचारासाठी नेण्यात आले। सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही। घरासह एकूण 80 ते 90 हजार रुपयांचे नुकसान नारायण कडव यांचे झाले। शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे।